नमस्कार. उलट्या होण्याची बरीच वेगवेगळी कारणं आहेत. गर्भवती स्त्रियांना उलट्या होतात त्याची कारणं वेगळी आणि नॉर्मली उलटीची वेगळी कारणं असतात. त्याच्यामध्ये काहींना अपचनामुळे उलटी होते, काहींना हायपर ऍसिडिटीमुळे होते, काहींना कफामुळे उलटी होते. तर असे वेगवेगळ्या कारणांमुळे उलटी होते. तर उलटीसाठी एक साधा छोटासा उपाय. आपल्या घरामध्ये हिरवी वेलची असते. वेलची सोलायची, त्याच्या आतल्या बिया काढायच्या आणि वेलचीचं जे साल असतं ते गॅसवरती जाळायचं. ते पूर्ण जाळल्यानंतर काळ्या रंगाचं होतं. ते चुरल्यानंतर त्याचं एक भस्मासारखं काळ्या राखेसारखं तयार होतं. तर ती जी पावडर आहे त्याच्यामध्ये मध मिक्स करायचा आणि ते कालवून एक साधारण 2-2 तासाच्या अंतराने ते चाटायचं. ते केल्यानंतर काही वेळातच तुम्हाला उलटीच्या प्रमाणामध्ये फरक जाणवेल आणि उलटी थांबून जाईल. हा उपाय करून बघा. आपल्या घरामध्ये हिरव्या रंगाची वेलची असतेच. पटकन रात्री करता येण्यासारखा हा उपाय आहे. नक्की करून बघा.